नमस्कार मित्रांनो, फक्त मार्केटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी स्टॉक मार्केटविषयी नवीन दररोज व्हिडिओ आणत असतो. अजून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जर तुम्ही HDFC बँकचे रिझल्ट आलेले आहेत, डिटेल्समध्ये ॲनालिस केलेले आहेत मी. जर ते पाहिलं नसेल तर पाहून घ्या. डिटेल ॲनालिस केलेलं आहे मराठीमधून. तुम्ही बघू शकता. इन्फोसिसचे परवा दिवशी नंबर आले ते पण बघू शकता. खाली मी लिंक दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण एका स्टॉकबद्दल माहिती घेणार आहोत, जे बिटकॉईनपेक्षाही जास्त रिटर्न दिलेलं आहे. हे दुसरं स्टॉक्स आहे, ते ऑर्चिड फार्मा पहिला स्टॉक होतं. त्याच्यानंतर हे दुसरा स्टॉक आहे जे बिटकॉईनपेक्षा जास्त रिटर्न दिलेलं आहे. त्याचं सर्व आपण डिटेल्समध्ये क्वार्टरली रिझल्ट, इयरली रिझल्ट, प्रमोटर होल्डिंग सर्व डिटेल्समध्ये माहिती घेणार आहोत. कसं फंडामेंटली स्ट्रॉंग शेअर आहे का. तर चला आपण डायरेक्ट आता जाऊया. तर बघू शकतो मी, हे आहे आदित्य वर्षन, जे आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याचं नाव काय, आदित्य वर्षन शेअर प्राईज. शेअर्सबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे फक्त बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरच आहे. तर आपण ह्याच्या वेबसाईटवर जाऊया. तर बघू शकता आपण आदित्य विजनच्या वेबसाईटवर आलेलं बघू शकतो तुम्ही. इथं माझ्या अंदाजाने रिटेलिंग बिझनेस करतं. बघू शकतो तुम्ही इथं रिटेल म्हणजे जसं फ्लिपकार्ट म्हणा, अमेझॉन म्हणा, जे ऑनलाईन शॉपिंग विकलं जातं तसं हे बिझनेस केलं जातं. बघू शकतो तुम्ही इथं एअर कंडिशन, साऊंड, फ्लिपकार्ट हेअर का फ्रीज वगैरे, TV, टेलिव्हिजन, वॉशिंग मशीन वगैरे, कॅमेरा, लॅपटॉप, हेडफोन, स्मार्टफोन, स्पीकर्स बघू शकता तुम्ही इथं. टॉप्स ब्रँड पण आहेत, कॅरियर, ट्युशन, वरफुल. तर बघू शकतो मी इथं सर्व हे रिटेलचं बिझनेसिंग करतं आहे. आज ह्याच्यावरून आपल्याला समजतं. HP. तर आता आपण अबाउटवरती जाऊया, म्हणजे कळेल त्याचं कुठं हे. तर अबाउटवरती आलेलं बघू शकतो मी इथं आदित्य विजन. बघू शकतो मी इलेक्ट्रिकल रिटेल, इलेक्ट्रिशियन फक्त रिटेलमध्ये हे बिझनेस केलं जातं. चेन इथं लिहिलेलं बघू शकतो, इलेक्ट्रिशियन चेन. हे कुठं आहे तर बिहारमध्येच आहे फक्त. हे फक्त बिहारमध्येच आहे, आपल्या साईडला नाही आहे महाराष्ट्रामध्ये वगैरे. हे बघू शकतो मी इथं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवरच आहे फक्त हे कंपनी लिस्टेड. NSEवरती नाही आहे, हे पण तुम्ही लक्षात घ्यायचं. सर्च करताना तुम्ही BSE टाकायचं आहे. तर बघू शकतो तुम्ही पूर्ण इथं डिटेल्स लिहिलेला ॲनालिस करायला पाहिजे, म्हणजे वाचायला पाहिजे सर्व माहिती. सर्व्हिसेस वगैरे, कस्टमर त्याचे कोण कोण आहेत, हे त्यांचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, ऑफर हे इथं बघू शकतो तुम्ही. त्यांचे फ्युचर प्लॅन्स पण आहेत. फक्त बिहारमध्येच त्यांचं जास्त, आता माझ्या अंदाजानंतर बघू शकतो तुम्ही बिहारला त्यांनी जास्त टार्गेट केलेलं आहे. ते पण चांगली गोष्ट आहे, एकच स्टेटला हे करत आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला क्वार्टरली रिझल्टवरती बघू शकतो तुम्ही. क्वार्टरली रिझल्ट आहे. तर ऑपरेटिंग मेन प्रॉफिटच बघूया आपण. तर बघू शकता केव्हापासून हे पण बघू. तर बघू शकता 2000 डिसेंबर 19पासून आहे डाटा. तर लास्ट डेट आहे मार्च 21पर्यंत आहे. तर तुम्ही इथं बघू शकता हे मेन प्रॉफिट आहे. अजून हे टॅक्सेस वगैरे दिल्यानंतर मेन प्रॉफिट, हे टॅक्सेस वगैरे देण्याच्या आधीच आहे. तर बघू शकतो तुम्ही 8, 3, 11, 20 प्रॉफिट तर वाढत आहे. चढ उतार आहे थोडंसं, पण प्रॉफिट वाढलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघू शकतो तुम्ही इथं मेन प्रॉफिट टॅक्सेस वगैरे दिल्यानंतर 6, 2, 3, 8, 17 म्हणजे कंपनीचं प्रॉफिट वाढत आहे. हे चांगली गोष्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही. थोडं थोडं होईना खरं प्रॉफिट वाढत आहे. हे कंपनी छोटा आहे असं म्हणू शकतो, की प्रॉफिटवरनं आपल्याला समजतं की फक्त एका अंकामध्येच आहे. म्हणजे माझ्या अंदाज स्मॉल किंवा मॅक्रो कॅप म्हटलं तरी काय हरकत नाही. तुम्ही EPSवरनं पण बघू शकता. इथे EPS 1.17, 2.24, 7, 14 बघू शकता. इयर आपलं क्वार्टरली वाढत आहे नंबर. त्याच्यानंतर इयरली बघूया, म्हणजे 2017, 18 तसं बघू शकता. प्रॉफिट अँड लॉस इयरली
तर बघूया 2018 पासून बघूया आपण. तर हे 2018 पासून डाटा आहे मित्रांनो. बघू शकता 3 4 9, 4चं 9 झालं, 9चं 19, 19चं 33. म्हणजे प्रॉफिट तर डबल होत आहे असं म्हटलं तर इयरली काय हरकत नाही आहे. बघू शकतो तुम्ही नेट प्रॉफिट टॅक्सेस वगैरे दिल्यानंतर 2चं 4 झालं, 4चं 6 झालं, डबल झालं, 12चं 6चं 14 झालं, डबल, 14चं 25. म्हणजे मित्रांनो प्रॉफिट तर वाढत आहे, ह्यात काय शंका नाही आहे 1% पण. तुम्ही ह्याच्यावरनं पण बघू शकता EPS वरनं पण प्रॉफिट वाढत असेल तर EPS पण वाढतंच. त्याच्यानंतर प्रमोटर होल्डिंग. तर आता शेअर होल्डिंग पॅटर्नवरती प्रमोटर होल्डिंग महत्त्वाचं म्हणजे ह्यात बघू शकतो मित्रांनो. स्टार्ट करतो म्हणजे तुम्ही याच्याकडे लक्ष द्या. ह्यात फॉरेन FIs अजून DIs कोणच ह्यात निवेश करत नाही मित्रांनो. फक्त दोघंच, एक प्रमोटर अजून पब्लिक म्हणजे रिटेल इन्व्हेस्टर आपल्यासारखे, फक्त दोघंच ह्यात इन्व्हेस्ट करतात. हे महत्त्वाचं डाटा आहे. बघू शकतो तुम्ही ह्यात. बघू शकतो तुम्ही 2017मध्ये किती होते, 55% होते प्रमोटरकडं, अजून पब्लिककडे 44%. त्याच्यावरनं आता बघू शकतो तुम्ही प्रमोटरकडे किती आहे, 73.68 आहेत, अजून पब्लिककडे किती 26.32. तर प्रमोटर होल्डिंग तर ठीकठाक आहे, कारण बाकी कोण नाही म्हणतात जास्त प्रमोटरकडेच असणार आणि त्याच्यानंतर पब्लिककडेच, दोनच आहेत ह्यात. हे खरा म्हटलं तर की म्हणू शकता तुम्ही, कारण ह्यात FIs पण कोणी निवेश करत नाही. अजून DIs म्हणजे म्युच्युअल फंड म्हणा, इन्शुरन्स म्हणा, अदर कोणच ह्यात निवेश करत नाही. हे एक महत्त्वाचा डाटा आपल्यासाठी आहे. हां, प्रमोटर वाढवलेलं पण ते आपल्याला महत्त्वाचं नाही आहे आपल्यासाठी. तर बघू शकता एक पण शेअर्स हे गिरवी नाही आहे. बघू शकता पहिला होतं 7% त्यानंतर आता 0 डाटा आहे, म्हणजे आता एक शेअर पण गिरव नाही आहे. आता सध्या प्रमोटरकडे किती 73% होल्ड करतात. बाकी तुम्हाला दाखवलेस मी FIs पण नाही आहे, बघू शकता DIs पण नाही आहे, फक्त पब्लिकच आहे. पब्लिककडे 26% मी दाखवलेच आहे तुम्हाला. तर आता आपण बॅलन्स शीटवरती आलो. बघू शकता रिझर्व्स अँड सरप्लस पहिला 12 होतं, त्याच्यानंतर 25 झालं, त्याच्यानंतर 44. म्हणजे कंपनीचे रिझर्व्स हे वाढत आहेत, हे चांगली गोष्ट आहे. रिझर्व्स वाढणार कारण प्रॉफिट वाढत असेल तर रिझर्व्स ॲटोमॅटिकली वाढते. तर कंपनीवरती कर्ज आहे, तर हा लाँग टाईममध्ये कर्ज आहे. बघू शकतो तुम्ही. तर पहिला 3 होतं, त्याच्यानंतर 6 झालं, 6चं आता 10 झालं. म्हणजे कंपनीचं आपलं कर्ज वाढत आहे, त्यात काही जास्त फॉल्ट नाही, कारण कंपनीचं बिझनेस पण तसं वाढत आहे, चालतं, काय प्रॉब्लेम नाही तेवढं. जर कंपनीचं जर प्रॉफिट डाऊन होईल, कर्ज वाढत असेल, तर हे निगेटिव्ह पॉईंट आपण म्हणू शकतो. शॉर्ट टाईममध्ये पण कर्ज आता सध्या 73 आहे. शॉर्ट टाईममध्ये चालतं कारण ते देतात घेतात चालतं, पण लाँग टाईमचं आपल्यासाठी महत्त्व आहे. कंपनीकडे कॅश पण आहे. बघू शकता तुम्ही 22 करोड आता सध्या कंपनीकडे कॅश आहे. पहिला किती होतं 15 होतं, 15चं 22 झालेलं आहे. कंपनीचं बॅलन्स शीट पण ठीकठाक आहे, म्हणजे नॉर्मलीचं म्हटलं तरी काय समान म्हटलं तरी काय हरकत नाही आहे, नॉर्मलच आहे, तेवढं खास नाही आहे. पण छोटी कंपनी हे तुम्ही लक्षात घ्यायचं, मॅक्रो कॅप म्हटलं तरी काय हरकत नाही आहे. तर आता आपल्याला कंपनीवरती बघू शकता आदित्य विजन कंपनीचं नाव आहे. 1000 रुपयाला हे स्टॉक आहे मित्रांनो. शुक्रवारी म्हटलं तरी, काल म्हटलं तरी अप्पर सर्किटमध्ये होतं 5%. 5 दिवसात बघू, 5 दिवसामध्ये पण बघू शकतो तुम्ही अप्पर सर्किटमध्ये. असं म्हटलं की समजून जायचं की हे डेंजर कंपनी आहे, ह्यात ऑपरेटर असू शकतात. 1 महिन्यामध्ये पण बघू शकता तुम्ही 98% रिटर्न दिलेलं आहे. 6 महिन्यात बघू शकतो तुम्ही 2000% रिटर्न दिलेलं आहे. जानेवारीपासून बघितलं तर किती 2500% रिटर्न दिलेलं आहे. बघू शकता इथं तुम्ही 2500% रिटर्न. चार्ट पॅटर्नमधनं तुम्हाला अंदाज आला असेल ते कसं कंपनी हे चार्ट दुसरं कसं अप्स अँड डाऊन चढ उतार असतात, असं ह्यात नाही, काहीच नाही, फक्त असंच आहे. कसं अप्पर सर्किटवरती अप्पर सर्किट असं असल्या कंपनी जाणं खूप डेंजर रिस्की आहे असं आपण म्हणू शकतो. कारण ह्यात ऑपरेटरचं जास्त असू शकतात असं म्हणू शकतो. 1 वर्षात म्हटलं तरी 4000% रिटर्न दिलेलं. बघू तुम्ही 1 वर्षात किती 4000% रिटर्न. 4000% मित्रांनो काही हे थोडे नाही झाले रिटर्न. जर बघितलं तर तुम्ही बघू शकता इथं कंपनीचं प्राइस किती होतं 2020मध्ये, फक्त किती 24 रुपये प्राइस होतं कंपनीचं मित्रांनो. 24वरनं किती झालं 1000 रुपये झालेलं आहे.
आणि मॅक्झिमम चार्ट पॅटर्न जर बघितलं तर 2020पासूनच इतकं बघितलं तर परफॉर्मन्स काहीच दिलं नाही मित्रांनो. म्हणजे एका नॉर्मलच 60-20% म्हटलं तरी पडून राहिल्यासारखं असं होतं. ह्याच्या आधी पण बघू शकतो तुम्ही इथं, ह्याच्या आधी पण असं झालेलं बघू शकतो तुम्ही तर बघितलं तर तुम्ही इथं ह्याच्या आधी पण 700% रिटर्न दिलं होतं. त्याच्यानंतर बघू शकतो तुम्ही गिरावट झालेलं किती झालं तर बघा, डाऊन ट्रेंडमध्ये बघा 50% जास्त झालं होतं बघा, 66%. हे काय छोटे मोठे गिरावट नाही मित्रांनो. तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे 66% म्हणजे तुम्हाला थोडं वाटतं, पण हे जर 10 रुपये शेअर असेल तर फक्त 5 रुपये किंवा 4 रुपयाची इतकंच किंमत राहणार. स्टॉक हे अनलिमिटेड पळू शकतं, पळण्यासाठी त्याला काहीच बंधन नाही, पण खाली पडण्यासाठी खूप बंधन. म्हणजे ते फक्त 100% ते 0% पर्यंतच असतं. हे तुम्ही लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणता फक्त 66% काय होणार आहे, 700% रिटर्न दिलं आहे आणि फक्त 66% तर पडलं आहे, इतक्यानं काय फरक पडणार आहे. तर मित्रांनो तसं नाही आहे. ते पडताना फक्त 100% ते 0च असतं. ह्याच्या आधी पण बघू शकतो तुम्ही, एकदा झालं त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस बघू शकता, दुसऱ्या वेळेस पण बघू शकतो तुम्ही बघा शकता 76-73% पडलं होतं. ह्याच्या आधी पण बघू शकतो तुम्ही. म्हणजे कंपनीमध्ये अप्स अँड डंप म्हणजे ते माकडाच तुम्ही कहाणी ऐकलं असेल तर तसं खेळली चालतं. असं स्टॉक पळवलं जातं, अजून इथं डंप केलं जातं, इथं रिटेल इन्व्हेस्टर अडकले जातात आपल्यासारखे. तर ह्या स्टॉकमध्ये असं जास्त घडलं जातं असं म्हणू शकतो, कारण हिस्ट्रीमध्ये असंच घडलं म्हणताना आता पण असंच घडू शकतं म्हणू शकतो. ह्या तर मित्रांनो 1 रुपये सहित किंवा 0 रुपये सहित लावणार नाही आहे, कारण असल्या स्टॉकमध्ये लावणं हे खूप चुकीचं आहे. हे रिटर्न्स बघून कधी पण आपण निवेश करायला नाही पाहिजे. हे रिटर्न बघायचंच नाही आपल्यासाठी. मॅक्झिमम बघितलं तर तुम्ही बघू शकता तुम्ही 6,500% रिटर्न दिलेलं आहे, बिटकॉईनपेक्षा जास्त रिटर्न दिलेलं आहे बघू शकतो तुम्ही, 6,500% रिटर्न. जर बघितलं तर तुम्ही इथूनच दिलेलं आहे असं म्हटलं तरी बघू शकता तुम्ही, इथूनच दिलेलं आहे जास्त 5,000%. 2020 ते 21मध्ये 1 वर्षातच 5,000%, 5,500% म्हटलं तरी काही हरकत नाही. इतक्यात तरी साईडवेजपासून नॉर्मलीच होतं. तर मी असल्या तरी स्टॉकमध्ये जाण्यास अवॉइडच करत असतो, कारण चार्ट पॅटर्न आपल्याला कसं पाहिजे, अप असं पाहिजे. हे असं नाही, फक्त हे असं आहे. ह्यात जास्त ऑपरेटर असू शकतात. तर असलं दुसरं स्टॉक पण आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर बघू शकतो तुम्ही मित्रांनो, ह्याच्या आधी पण ऑर्चिड फार्मामध्ये पण असंच झालं होतं. हे पण बिटकॉईनपेक्षा जास्त रिटर्न दिलं होतं. ह्याचं व्हिडिओ पण मी बनवलं होतं की 72% वरती OFS आणलं होतं. म्हणजे 1000चं स्टॉक तुम्हाला फक्त किती 375 रुपयाला भेटत होतं. डिस्काउंट एवढं 72%चं डिस्काउंट आणलं होतं. 1000 रुपये प्राईज होतं आणि 375 रुपयाला त्याचं ऑफरवरती ठुलतं, ऑफर फॉर सेलमध्ये ठुलतं. मला आठवतं, कारण मी ह्याच्याबद्दल व्हिडिओ पण बनवलं होतं. तुम्ही जर पाहिलं नसेल तर जाऊन बघू शकता. ह्याच्यात पण बघू शकतो तुम्ही मॅक्झिमम चार्ट पॅटर्न बघू शकतो तुम्ही कसं आफ्टर म्हणाल त्याच्यानंतर डंप केलं, ते आता पण डंपच आहे. आता बघितलं तर 3,000% रिटर्न आहेत, पण ते काय उपयोगाचे नाही आहेत. दिसायला आपल्याला दिसतात, पण ते आपल्याला 1 रुपयासहित भेटत नाही आहे. कारण हे अजून पण आता 300, 350 ते 400 रुपये यूज टका हे असं लोअर सर्किटमध्येच असणार आहे. बघू शकतो तुम्ही पूर्ण लोअर सर्किटमध्येच आहे. हे 400पर्यंत यूज टका तरी असंच राहणार आहे, त्याच्या आसपास यूज टकाच ऑफ पॉलिसी. तर असल्या स्टॉकमध्ये अवॉइड करायचं आपल्याला. निवेश करायला जायचं नाही, रिटर्न्स बघू करणारा मित्रांनो. कारण हा बिझनेस ग्रोईंग मोडमध्ये ते चांगली गोष्ट आहे, पण चार्ट पॅटर्न नॉर्मल पाहिजे मित्रांनो. हे असलं चार्ट पॅटर्न आपल्याला नको आहे. तुम्ही ह्याचं डिटेल्स अनालिसिस करून तुम्ही निवेश करू शकता. माझ्या दृष्टीने तर मी सध्या तरी स्टॉकला अवॉइड करणार आहे. रिटर्न्स बघून कधी पण निवेश करायला जायचं नाही आहे. जर चार्ट पॅटर्न जर नॉर्मल झालं, जर प्रॉफिट वाढत असेल तर आपण निवेश करू शकतो. तर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.